नमस्कार, 25 डिसेंबर ची यावल तालुक्यातील किनगाव येथील माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याची विशेष बातमी। यावल तालुक्यातील किनगाव येथील नेहरू विद्यालयाच्या प्रांगणात इयत्ता 10वी मध्ये शिक्षण घेणाऱ्या 1994 वर्ग मित्रांचा स्नेह मेळावा संपन्न झाला। तब्बल 28 वर्षानंतर या मेळाव्यात सर्व वर्ग मित्र एकत्र आले होते। यात विशेष म्हणजे विद्यालयाची माजी विद्यार्थिनी जी सध्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आयर्लंड येथे आहे ही या कार्यक्रमासाठी उपस्थित झाली होती। किनगाव तालुका यावल येथील नेहरू विद्यालयात 1994 मध्ये इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला। तब्बल 28 वर्षानंतर देश विदेशातून हे विद्यार्थी एकत्र आले होते। यात प्रामुख्याने स्नेह मेळाव्यासाठी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आयर्लंड येथे कार्यरत असलेली व अनेक संकटांवर मात करून आयर्लंड येथे स्थिरावलेली भाग्यश्री ढाके ही विदेशातून या कार्यक्रमास उपस्थित राहिली होती व तिने आपल्या हस्ते गुरुजनांचा सन्मान देखील केला। विदेशात असताना पतीचे अकाली निधन झाले, यात स्वतःला तिने सावरले, कुटुंबाला सावरले आणि ही सावरण्याची शक्ती गुरुजनांकडून मिळाली असे तिने आपल्या मनोगतात सांगितले। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक VS पाटील होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये तत्कालीन शिक्षक BD देशमुख, VB पाटील, PN सुरवाडे, GS साळुंके, MS पाटील, Dr. हिरालाल खंबायत, AF पाटील, NB पाटील, NB मोरे, GM महाजन, संजय आहिरे, KS सुरवाडे, प्रदीप भोलाने, IK बर्डे, RS सोनोने सह माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची उपस्थिती होती। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DS सुरवाळे व रवींद्र ठाकूर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार नथ्थू महाजन यांनी मानले। मोठ्या उत्साहात किनगावच्या नेहरू विद्यालयात 28 वर्षानंतर एकत्र आलेल्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न झाला। भगिनींनी पदस्पर्शात सुरुवात करावी, अतिशय छान आपण असा पायंडा सुरू करतो आहोत। मन अगदी गदगदीत होत आहे, एवढे सारे गुरुवर्य एकत्र पाहताना डोळ्याचं पारण फिटत आहे। गुरुजन तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत। अगदी प्रसन्न मनाने आपल्यावर आशीर्वाद आशीर्वादाचे उद्घाटन करत आहे आपले गुरुजन। उगाच नाही म्हणत गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर निष्कपट आणि निष्कलंक निष्पाप असं प्रेम करणारे फक्त आई बाबा आणि आपले गुरुज असतात। निस्वार्थी प्रेमाची ही पावती आहे। आपल्या गुरुंच्या चरणी लीन होणं, नतमस्तक होणं सर्वांच्या नशिबी नसतं आणि फार भाग्यवान आहोत।
तैयार आहे आमची शाळा छान आहे पण आता काही छान नाही जातो ना काय पडली ना हां मग आता नको परत चोवीस वर्षानंतर या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत। सर्वप्रथम मी आपल्या व्यासपीठावर उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांना आपल्या गुरुजनांना विनंती करेल की आपल्याला एक दुखवटा करायचा आहे आणि त्यानंतर मग आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया। आपला मित्र राकेश एकनाथ वराळे याच्या मातोश्री मागच्या आठवड्यात स्वर्गवासी झाल्यात, तसेच देशरक्षा करताना या दोन तीन दिवसापूर्वी 16 जवान शहीद झालेत। सर्व स्तरांमधील समाजातील दिवंगत जे स्वर्गवासी झालेत या सर्वांना आपण प्रथम श्रद्धांजली अर्पण करूया, त्यांच्या आत्म्यात शांती मिळावी म्हणून आपण 2 मिनिटं स्तब्ध थांबू आणि त्यानंतर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात। धन्यवाद। मी सगळे आले आणि माझ्यासाठी आले, मला खरं तर बोलता येत नाही आणि ते सगळे माझे पॉलिटिशियन्स भाऊ आणि शिक्षक भाऊ आहेत आणि मी फक्त आता पण बोलते इथं नाही म्हणत आणि हां आणि शाळेचे दिवस आठवले मला इथे येऊन तो आपला वर्ग आणि सगळे शिक्षक भेटावं मला खरंच छान वाटलं आणि इथे सरांचं मॅथ्स आणि सोनवणे सरांचं पास पार्टिसिपंट त्याच्यामुळे मला इंग्लिश नीट जमलं। मी बऱ्याच लोकांचं इंग्लिश बघते की इवन सॉफ्टवेअरमध्ये त्यांना नीट लिहिताच येत नाही इमेल, मग मला लगेच चुका करतात की अरे सोनवणे सर आपल्याला हे शिकवत अशा ग्रामरमध्ये पाहिजे वगैरे आणि देशमुख सरांचं हिस्ट्री पण मला आठवतं आणि चालके सरांचं ज्योग्राफी आणि मी ज्यांना विसरले सर त्यांनी माफ करा। मी 8वी ते 10वीच होती इथे त्याच्यामुळे आधीचे शिक्षक मला ओळखत नसतील कदाचित आणि मी त्यांना ओळखत नसेल आणि इथून 94 पासआउट झाल्यानंतर मी जळगावला 11वी 12वी केलं नंतर पुण्याला आणि मी पुण्याला पहिल्या वर्षीच माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा सगळ्यांना वाटलं की मी गेली पण मी वाचली सुदैवाने आणि झालं माझं इंजिनिअरिंग पूर्ण। नंतर मग पुढे शिकायचं होतं पण जॉब मिळाल्यामुळे मी शिकली नाही मग पुढे साथ सोडली आता मग त्यांच्यानंतर आम्ही डब्लिनला गेलो आयर्लंडला आणि आता जे सेटल आता परत यायचं आहे इंडियात पण बघू नक्की नाही भाग्यश्री हे आपलं माहेर आहे ताई तुझे भाऊ भावाचं कर्तव्य असत परक्या ठिकाणी नाहीये
सर माझं कामाचं स्वरूप तर मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून आता सुद्धा काम करते, पण आम्ही फक्त मीटिंगमध्येच जास्त बोलत असतो आणि कमांडिंग आहे, पण मला असं सगळ्यांसमोर बोलायची जास्त सवय नाही आहे. प्रत्यक्ष आम्ही आजकाल आणि वर्क फ्रॉम होम झाल्यामुळे आम्ही टीम्स व्हिडिओ कॉल्सवरच जास्त बोललो. आणि मला वाटतं बऱ्याच जणांचे मुलं आता तेच त्याच फील्डमध्ये आहेत. तेव्हा फक्त ते नवीन होतं जेव्हा मी शिकली, तेव्हा पहिलीच बॅच होती आमची. भविष्याचं प्लॅन, भविष्यात मला इंडियात यायचं आहे, परत फक्त माझ्या मुलीला सेटल करून मी येईन. बरोबर या गेटवर जायला लागेल देशात जात असेल तर आमची छाती इंच दोन इंच वाढल्याशिवाय राहणार नाही. हवे खात्रीने सांगतो, भाग्यश्री जर मी पोलीस भरतीला गेलो असतो आणि माझी छाती कमी झाली असती, मी तू पाच झाली आहे, तू विदेशात आहे एवढं जरी आठवलं असतं तरी पोलीस भरती चुकीचे गुण आले असतील तर तू आमचा आत्मदोष समजून आपण माफ कराल एवढी आपल्या सर्व मंचावरच्यांना विनंती करतो. औरत ही आपली भगिनी आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेली आहे, आज तिलाही कृतकृत्य झाले. पण आज तुम्ही इथं मला आपले मित्र यांनी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आज त्यांनी मला इथं बोलवून जो एक अनुभव आला की आपण 1994 साली जो 10वीचा वर्ग इथं सोडला होता त्यावेळेस आपल्याला जसं वाटलं की आपण आतापर्यंत जिथं शिक्षण घेतलं तिथं जाताना जो आपल्याला त्रास झाला होता, म्हणजे एक प्रकारचं दुःखच होतं, तर त्या प्रकारचं दुःख आता आपण इथं जमलो आता परत जाणार, तर ती एक आठवण ताजी झालेली होती. आणि मागचे दोन कार्यक्रम मी मिस केलेत, माझ्या काही कारणावास्तव मी नाही येऊ शकलो, कारण मी शेवटी प्रायव्हेट जॉबमध्ये असल्यावर प्रायव्हेट जॉब करणाऱ्यांना सुट्टीचा किती बनवा असतो हे तुम्हाला माहीत असावं, त्यामुळे मला ते शक्य नाही झालं. आणि ती गदगद आता मला वाटते की मागचे दोन जे कार्यक्रम चुकवलेत तर ते चुकवले नसते, तिकडे नोकरी गेली असती तरी चाललं असतं, तर दोन कार्यक्रम अटेंड करायला पाहिजे होते, असा जवळ एक अनुभव मला सगळ्या मित्रांमधून आलेला आहे. 10वीमध्ये असताना मी म्हणजे सर म्हटले तू स्कॉलर होता, मी स्कॉलर वगैरे काही नव्हतं, तुमच्यासारखंच एक मित्र होतो, मलाही सगळ्यांबरोबर स्कॉलर म्हणून राहण्यापेक्षा एक गंमत जम्मत करणारा मित्र म्हणून राहायला खूप चांगलं वाटायचं. माझ्या वर्गात मी ब तुकडीत होतो, असा कुठलाही विद्यार्थी नव्हता किंवा मित्र नव्हता माझा की मी त्याच्या जवळ बसलो नसेल, प्रत्येक जणाजवळ बसलो होतो. टीनियराम म्हणा, श्याम म्हणा, पांडुरंग म्हणा, सगळे ब तुकडीमधले, अजित, विजय, सगळ्यांजवळ बसलो होतो. सगळ्यांचा आनंद घेतला, सगळ्यांचा सहवास घेतला, सगळ्या मित्रांचा अनुभवला. कोणी बेंच वाजवायचं, कोणी जॉक करायचं, कोणी म्हणजे गमती जमतीमध्ये सगळ्यामध्ये. तर आज मला त्या आठवणींना उजाळा मिळाला, त्यामुळे एक आयुष्यात जे प्रत्येकाला मिळायला पाहिजे, जे सुख मिळायला पाहिजे ते मिळाल्यासारखं मला वाटतंय. आणि माझी परिस्थिती काही कालखंड माझा खूप वाईट गेला, तर त्यावेळेस मला माझ्या गुरुजनांनी जी दिलेली होती शिक्षण दिलेलं होतं, तर त्या वाईट कामामध्ये मला माझ्या गुरुजनांनी जे शिकवलं ते माझ्या खूप उपयोगात आलं. पण आज तुम्ही इथं मला आपले मित्र यांनी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आज त्यांनी मला इथं बोलवून जो एक अनुभव आला की आपण 1994 साली जो 10वीचा वर्ग इथं सोडला होता त्यावेळेस आपल्याला जसं वाटलं की आपण आतापर्यंत जिथं शिक्षण घेतलं तिथं जाताना जो आपल्याला त्रास झाला होता, म्हणजे एक प्रकारचं दुःखच होतं, तर त्या प्रकारचं दुःख आता आपण इथं जमलो आता परत जाणार, तर ती एक आठवण ताजी झालेली होती. आणि मागचे दोन कार्यक्रम मी मिस केलेत, माझ्या काही कारणावास्तव
मी नाही येऊ शकलो कारण मी शेवटी प्रायव्हेट जॉबमध्ये असल्यावर प्रायव्हेट जॉब करणाऱ्यांना सुट्टीचा किती वनवा असतो हे तुम्हाला माहीत असावं, त्यामुळे मला ते शक्य नाही झालं. आणि ती गदगद आता मला वाटते की मागचे दोन जे कार्यक्रम चुकवले तर ते चुकवले नसते, तिकडे नोकरी गेली असते तरी चालत असतं, तर दोन कार्यक्रम अटेंड करायला पाहिजे होते असा जवळीक अनुभव मला सगळ्या मित्रांमधून आलेला आहे. दहावीमध्ये असताना मी म्हणजे सर म्हटले तू स्कॉलर होता, मी स्कॉलर वगैरे काही नव्हतं, तुमच्यासारखंच एक मित्र होतो, मलाही सगळ्यांबरोबर स्कॉलर म्हणून राहण्यापेक्षा एक गंमत जम्मत करणारा मित्र म्हणून राहायला खूप चांगलं वाटायचं. माझ्या वर्गात मी ब तुकडीत होतो असं कुठलाही विद्यार्थी नव्हता किंवा मित्र नव्हता माझा की मी त्याच्या जवळ बसलो नसेल, प्रत्येक जणाजवळ बसलो होतो. टीनियम म्हणा, श्याम म्हणा, पांडुरंग म्हणा, सगळे ब तुकडीमधले अजित, विजय सगळ्यांजवळ बसलो होतो. सगळ्यांचा आनंद घेतला, सगळ्यांचा सहवास घेतला, सगळ्या मित्रांचा अनुभवला. कुणी बेंच वाजवायचं, कुणी जोक करायचं, कुणी म्हणजे गमती जमतीमध्ये सगळ्यामध्ये. तर आज मला त्या आठवणींना उजाळा मिळाला, त्यामुळे एक आयुष्यात जे प्रत्येकाला मिळायला पाहिजे, जे सुख मिळायला पाहिजे ते मिळाल्यासारखं मला वाटतंय. आणि माझी परिस्थिती काही कालखंड माझा खूप वाईट गेला, तर त्यावेळेस मला माझ्या गुरुजनांनी जी दिलेली होती जी शिक्षण दिलेलं होतं, तर त्या वाईट कामामध्ये मला माझ्या गुरुजनांनी जे शिकवलं ते माझ्या खूप उपयोगात आलं. मी वर्गात चांगल्या प्रकारे टीचिंग करू शकतो, पण दिलीप सुराळे आणि रवी ठाकूर सारखं वक्तृत्व माझ्याकडे नाही. वर्गात तुम्ही मला 40 मिनिटं काय कंटिन्यू 2 तास बोलायला विदाऊट एनी इंटरप्शन विदाऊट एनी फटीक मी तीच करू शकतो, पण स्टेज डेअरिंग नाही माझ्याकडे, हे कबूल करतो. खरंतर तुमच्यामध्ये म्हणजे ती फार मोठी कला आहे. आता मला तर अगोदर माहीत राहिलं असं, थोडंसं प्रिपरेशन केलं असतं, 2-4 पॉईंट काढले असते, त्याच्यावर थोडस मी चर्चा केली असते. त्याने विदाऊट एनी इंटिमेशन मला डायरेक्ट नाव अनाऊन्स केलं, पटात त्याला काहीतरी बोलावं. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे खरोखर. म्हणजे आज जो तिसरा गेट टुगेदर आहे, मला आता थोडस वाईट वाटायला लागलंय की तुमच्या मावशीला आणायला होतं, पण बस हे जे आहे ना, ही जे खंत आहे ना, हा सगळ्यात मोठा विजय आपला. आणि ज्याला इथे आल्यावर वाटतं की आपली पत्नी आणली पाहिजे होती, ज्याला इथे आणल्यावर वाटतं की आपला पती आणलं पाहिजे होत, हा कार्यक्रमाची यशस्वीता आहे. सुरुवातीला माझ्या नाथचा वाढदिवस होता, सेकंड टाइम तिचा अतिभाव वाढला चोपड्याचे शिंदे, आणि थर्ड टाइम तिचा हात फ्रॅक्चर झाला, त्यावेळी येऊ शकला नाही. आणि आता मला नेहमी तुम्ही दरवेळेस गेट टुगेदर करतात, आमचा असा विचार ठरला आहे विवी नाना बीडी देशमुख सर आभास आहेत की आता आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करणार आहोत. धन्यवाद. फक्त तुम्ही तुमचा वेळ ठरवा, मी आभा बोलणारच आहेत, ते वेसाभा बोलणार आहेत, एक ॲज एक अध्यक्ष भाषण त्यांचा ते उल्लेख करणार आहेत. तर तुम्ही तुमचा वेळ ठरवा, तुम्ही तुमचं आम्ही तर वी आर ऑल रिटायर, आम्ही केव्हाही तयार आहेत. नाही नाही आम्ही रिटायर आहेत, तुम्ही आपल्या जळगाव जिल्ह्यात नाही, ऑल ओव्हर इंडियाचा तुम्ही ऑल म्हणजे तुम्ही अब्रॉडला बोलला तरी आम्ही यायला तयार आहे. फक्त कुणी जर प्रेमाने बोलवलं मी एनी टाइम यायला तयार आहे पैशाचा. आणि आम्ही फार लकी आहेत की आम्हाला सरकारने खरोखर चांगली पेन्शन दिली. मला वला सर तो विषय अजूनही मला आठवतो, सरांनाही आठवत असे बरोबर. त्यानंतर बी देशमुख सर असे शिक्षकांनीही बघितले नव्हते की विदाऊट बुक हिस्ट्री शिकवत आहे बरोबर. आणि मॅ इंग्लिश आम्हाला सोडवणे सरांचं बरोबर. आणि सरांनी सगळ्या शिक्षकांनी जे जे आम्हाला आमच्या जीवनात शिकवलं की आपण कसं राहिलं पाहिजे ते आज आपण त्यांना दाखवत आहे की तुमची शिकवण कुठेही वाईट म्हणजे चुकीच्या दिशेने गेलेली नाही, तुम्हाला हे बघून जाणवत असेल. आणि अगदी 5 पैशांच्या नाण्यापासून तर 2000 रुपयाची नोट, दुसऱ्याच्या घरी रेडिओवरचे गाणे ऐकण्यापासून तर स्वतः लॅपटॉप हाताळण्यापर्यंत त्याचे सगळे इमिजिएटली बदल बघणारी आपली पिढी आहे. हे आपण आपलं नशीब समजलं पाहिजे की ह्या पिढीत आपण जन्माला आलो आणि एवढे प्रोग्रेस आपण बघितले आणि पचवले आणि शिकलो ते फक्त आपल्या गुरुजनांमुळे. त्यांनी जर आपल्याला हे शिकवलं नसतं तर कदाचित आपण हे आत्मसात करू शकलो नसतो. आणि मला असं वाटतं की हे जे गेट टुगेदर आहे ते पुढे असंच चाललं पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे. मी 2 मिस केले त्याबद्दल मलाही आता खंत वाटायला लागली आहे, आणि तिसराही माझ्या मिस्टरांनी मिस केलं याची त्यांना खंत नक्की वाटेल. हा आपला कार्यक्रम बघितल्यावर
तर आणि या ठिकाणी असलेले किलबिल तुम्ही सर्व माझ्या आशूसारखे आहात. रात्रीलाही मला फक्त 2-3 मिनिटं बोलायचं, जास्त नाही. माझा जन्म किनगाव नायगावचा, त्यामुळे मी या क्षेत्राला इथं यायला कधीच नाही म्हणत नाही. दुसऱ्या कार्यक्रमाला एक धार्मिक अडचणीमुळे मला येता आलं नाही, इथे येऊ शकत नव्हतो. तो तेवढा मला येता नाही आलं. या ठिकाणी मी जे काही विद्यार्थी खेळाच्या बाबतीत घडवले, मग ते ग्रामीण असतील, तालुका असेल, जिल्हा असेल, विभागीय पातळी असेल किंवा राज्य पातळी असेल, आज हजारोच्या संख्येने की मी काही नावं आज मला सांगता येणार. माझे मी जरी या ठिकाणी शिक्षक म्हणून आलो, पीजी जवान होते एचएम, त्यांनी म्हणजे इथे आल्यानंतर सुद्धा मला गुरु होते. एक माणूस हा शेवटपर्यंत विद्यार्थी नाही तर तो शिकतच असतो, तो शेवटपर्यंत शिकत असतो, मरस्तोपर्यंत. तसं पीजी जवानांनी मला सर्व खेळ येत होते, पण बांबू उडी याच ठिकाणी एक बांबूचा त्यांनी खड्डा मला खोदायला लावला. इथे धनजी म्हणून एक विद्यार्थी होता, भंगी समाजाचा. बांबू उडी मला माहिती नाही, माझ्या शाळेतून बांबू उडीमध्ये मुलगा तालुक्या जिल्ह्यावर गेलाच पाहिजे, पीजी जवानांनी सांगितलं होतं मला. आणि मी स्वतः अगोदर तो अभ्यास केला, मी ते सर्व टॅक्टिस ग्रहण केल्या आणि त्याला जिल्हा पातळीवर तो बांबू कसा असतो मी त्याच्याशी सूत्रां माझा ओळख नव्हती, परंतु त्यांनी सांगितलं म्हणून मी त्या बाबतीत परिपूर्ण झालो. तर हजारो विद्यार्थी या खेळाच्या बाबतीत गेले, एक माझा तो एक अभिमान आहे. मला जेव्हा तुमच्या सारखे माझे मुलं ज्यावेळी भेटतात आणि सर सांग ओळखलं का, आता भाग्यश्रीनेच मला विचारलं, 5-6 मुली उभ्या होत्या, आता मला त्या ठिकाणी तिला खरोखर ओळखता नाही आलं, सॉरी. तर या ठिकाणी म्हणजे काही काही असा प्रसंग असतो की बराच कालावधी आणि त्या मला वाटतं परीक्षा झाल्यानंतर ती पहिल्यांदाच आज पहिल्यांदाच भेटली. तसं पाहिलं तर मी या चिंचोली हायस्कूलचा मी विद्यार्थी, त्यावेळेला ते एक मे हायस्कूल होतं. आणि या ठिकाणची अशीच तुमच्यासारखी मंडळी उच्चापती करणारी पण सगळ्यांना भावणारी अशी एक बरीचशी मंडळी माझे वर्गमित्र होते. चिंचोलीला 8वी ते 11वी शिक्षण घेतल्यामुळे सगळीच मंडळी या ठिकाणी माझे विद्यार्थी मित्र असल्यामुळे, वर्गमित्र असल्यामुळे एक विशेष अफिनिटी मला या ठिकाणी त्यावेळेला होती. त्यावेळेला हे शुक्रमान्ना वगैरे ही जी ज्येष्ठ मंडळी होती ती काही राजकीय याच्यामध्ये माझे जवळचे मित्र त्यावेळेचे माझे क्लासमेट. आणि अशा गोतवळ्यामध्ये बदली झाल्यानंतर खूपच आनंद वाटला आणि त्यात तुमचा फोन आला. नातूदारांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि तो कुठे, तर तो डी एड कॉलेजला. त्यावेळेला मी जरा गर्दीत होतो, त्यावेळेला मी तुम्हाला काही प्रश्न वगैरे केला नाही. सकाळी मी स्वतः तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, तुमचा आणि तुमचा जो काही गट आहे आता तो गट फारच जबरदस्त दिसतो आहे. मला अशी कल्पनाच नाही की इतका वारदस्त आणि इतका भावनिक आणि मनाला स्पर्श करणारा कार्यक्रम होईल हे मला कदापि वाटलं नाही. काहीतरी आपला सर्वसाधारण आठवणी वगैरे या बाबी होतील. एवढी मंडळी, महिला मंडळी आणि त्यावेळचे तुमच्या वर्ग वगैरे ह्या सगळ्या येतील. भाग्य सारगली त्याचं नावच आदर्श विद्यालय अंबळगाव आहे. आता कोणी या ठिकाणी काय चारुशीला आलेली आहे का?
ठीक आहे. तिची आई ही माझी विद्यार्थीनी होती. तर मोठा प्रवास आहे हा. आणि 77 पासून तर 93 पर्यंतचा कालखंड हा माझा इथं आहे. या 17 वर्षाच्या कालखंडामध्ये मी जे काही केलेलं आहे ते थोडक्यात तुम्हाला समोर सांगतो. एक ज्येष्ठ म्हणून माझे हेडमास्टर पी जी चव्हाण होते. त्यानंतर जे काही हेडमास्टर आले तिथं मुख्याध्यापक म्हणून ते फक्त प्रशासकीय कामापुरते हेडमास्टर म्हणजे आमच्या त्या हेडमास्टरांच्या रूममध्येच काम करायचे. असं आमचा उद्देश नाही सर. करणार सरने शिकवलंच नाही. आबा निघून गेलं ते सांगतो. आठवण केली तर मला खूप भावलं ते. किनगाव म्हटल्यानंतर ह्याच प्रांगणामध्ये मी 17 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. आधी मी अंबळगावला होतो. त्या ठिकाणी 10 वर्ष काढले. बदलीने इथं मी 1977ला या ठिकाणी हजर झालो. तसं पाहिलं तर मी या चिंचोली हायस्कूलचा मी विद्यार्थी. त्यावेळेला ते एकमेव हायस्कूल होतं. आणि ह्या ठिकाणची अशाच्या तुमच्यासारखी मंडळी उचापती करणारी पण सगळ्यांना भावणारी अशी एक बरीचशी मंडळी माझे वर्गमित्र होते. चिंचोलीला 8वी ते 11वी शिक्षण घेतल्यामुळे सगळीच मंडळी या ठिकाणी माझे विद्यार्थी मित्र असल्यामुळे वर्गमित्र असल्यामुळे एक विशेष अफिनिटी मला या अशा गोतवळ्यामध्ये बदली झाल्यानंतर खूपच आनंद वाटला. आणि त्यात तुमचा फोन आला. नातूदादांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे आणि तो कुठे तर तो डी एड कॉलेजला. त्यावेळेला मी जरा ज्या गर्दीत होतो त्यावेळेला मी तुम्हाला काही प्रतिप्रश्न वगैरे केला नाही. सकाळी मी स्वतः तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला. तुमचा आणि तुमचा जो काही गट आहे आता तो गट फारच जबरदस्त दिसतो आहे मला. मला अशी कल्पनाच नाही की इतका भारदस्त आणि इतका भावनिक आणि मनाला स्पर्श करणारा कार्यक्रम होईल हे मला कदापि वाटलं नाही. काहीतरी आपला सर्वसाधारण आठवणी वगैरे वगैरे या बाबी होतील. एवढी मंडळी महिला मंडळी आणि त्यावेळचे तुमच्या वर्ग भगिनी वगैरे ह्या सगळ्या येतील. बाग्यसारखी ताईसारख्या परदेशातून इथं येतील आणि हा योग जुळेल असं मला कदापि वाटलं नाही. पण एक किनगावची ॲफिनिटी होती आणि ते ॲफिनिटीपुढी माझे अनेक मित्र या ठिकाणी असताना अतिशय मनाने मी या ठिकाणी 17 वर्ष घालवलेले आहेत. या ठिकाणी या मंचावर जेवढी मंडळी बसलेली आहे हे माझंच प्रतिबिंब आहे असं समजा. सगळं माझं प्रतिबिंब आहे. ते माझी तोंड भरून स्तुतीही करतात. कदाचित ती जास्तही असेल तेवढी पात्रता आपली नसेल. पण 17 वर्ष या विद्यालयात मी ज्यावेळेला घालवले सुरुवातीला इतकी चांगली प्रतिमा आपल्याला इथं निर्माण करतील असं मला काही वाटलं नव्हतं. आणि मी 17 वर्ष इथं सर्व्हिस करू शकतो सेवा देऊ शकतो हेही वाटलं नव्हतं. योगायोगाने संस्थेचं नेतृत्व वगैरे या सगळ्या बाबी जुळून आलेल्या होत्या. इथलं लोकल नेतृत्व ते देखील जुळून आलेलं होतं. त्यामुळे आपल्या बदली वगैरेचा काही भाग नव्हता. तसं पाहिलं विद्यालयामध्ये त्यावेळेला माझे हेडसर तो चव्हाण सर होते. ही सगळी मंडळी त्यावेळेला होतीच. काही नंतर आले असते. आता शाळेचं त्यावेळचं चित्र जे आहे शिस्तीच्या संदर्भातलं प्रत्येक जण आता मी एंट्री केली तेव्हापासून या गोष्टी मी ऐकतो आहे. कदाचित बराचसा सत्यांश त्याच्यामध्ये असेलही.
कदाचित स्तुतीही असेल, तेवढी पात्रता माझी असेल की नाही असं मी म्हणत नाही, असेलही नसेलही दोन्ही बाबी आहेत. पण यांच्या सगळ्यांच्या बाबतीत तुम्ही ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या सगळ्या भावना जर पाहिल्या तर सगळं प्रतिबिंब माझं प्रत्येकामध्ये आहे. मॅडमचे देशमुख सर असतील, ते देखील या संस्थेमध्ये एका शाळेचे हेडमास्तर झाले होते, इथलेच. आमच्या नानाचा प्रश्नच नाही, नानांना तुम्ही जितके ओळखतात त्यापेक्षा काही अधिक प्लस मी नानांना ओळखतो. काय हे देखील या विद्यालयाचे मुख्याध्यापक होते. म्हणजे आमच्यामध्ये जे काही त्यावेळेला आम्ही जे काही त्यांना दिलं त्याच्यातनं त्यांचे नेतृत्व गण इतकं डेव्हलप झालं की ते एका शाळेचं नेतृत्व, एका शाळेचं प्रशासन अत्यंत चोखपणे पाळू शकतील हे असं त्यावेळेला घडलेलं आहे. आणि आजही ते म्हणतात स्वतः, अगदी कबूल करतात की ते इथं जे मिळालं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने. आता देशमुख सर आमचे हे अंबाडगावला बदलीने गेलेत, एक मोठं हायस्कूल आहे,